नमस्कार, मी अर्चना परब मडुरा. काय म्हणतात, तयारी लागल्यात मा? कसली काय विचारतात? आता गणपती इलो ना, 8 दिवस रवले नुसते. माझी बाई तयारी सुरू झाली. आमच्या बालमाणसाच्या जन्माक आराम असा, कर कर आणि मर. ते झील माणूस असं ते खातले काय सुटले, आमकाच पाडसून करू व्हाया. आता बघा, गणपती इलो, घराक रेऊ काढू होयो, शान काढू व्हाया, बाजार व्यापार असा, नेवऱ्याचं पीठ तयार करू व्हाया आणि बाजारात काकरा जाऊन भरू होई. कोणची माका मदत नाही सांगते, सगळा माका एकट्यान करू व्हाया. आमची मुंबईकार असत ती निस्ती पाटार येऊन बसतली, इली काय त्यांची कसली मदत नाही. 8 दिवस या ना आधी तर नाही, मला त्यांची चुकी नाही हो, त्यांना तिकीटही गावनत नाही. आता हे तिकटीचं बघा, इतके ट्रेन आहे ते जातात दिवसाक 50, पण तिकटी गावनत नाही. माझ्या भावाची सांगा होते त्याचं तिकीट काढूक 4 वाजता लाईन लायली, पण त्याका तिकटी काय गावले नाही. मी म्हणते त्या 5-50 ट्रेनचा उपयोग काय, मी सांगान ठेवलं आहे. मग तुमका आता तिकटी नाही गावली तर माका सांगा. आमच्या रेल्वेचा रस्तो तो आमच्या जमिनीसून झालो आडो घालते पुढल्या वर्षा. विषय काय आणि मी बोलते काय, तर अशी ही मुंबई करा. बरं इल्या तर काहीतरी कामाधंद्याक तरी लागा ना, तर ती ह्यांची आशा नाही. इली काय यांच्या गजाली चालू, दारार कोणतरी येता सणासुदाचो, तर त्या कौसा पुटकन चाय दिया, कपाळाक टिकिली आया, तर ताय ह्यांका जमाचा नाही. आपल्या गावात पद्धत असा हो, चायच्या घोटाक आणि कुकवाच्या बोटाक केव्हा कोणाक नाही म्हणायचा नाही. तर नाही, ती त्यांची आशा नाही. तुमका माहीत असा मा, गावात नेवरे करणं ह्या एका माणसाचा काम नाही. 4 माणसं हातात नाही तर नेवरे करूचे नाही. आपण कोणाकडे गेला तर कोणतरी आपल्याकडे येतला, ती या मोठा होणार तुझ्याकडे कोण येऊची नाही, तर ती कोणच्या दारावर जाऊची नाही, थंय सुद्धा माकाच मारा व्हाया. तर अशी करतं ती मुंबईकारा. गजाली मात्र यांचे मोठे मोठे काय म्हणतात त्या बघा, बोलण्याक जोर आणि कामा गांगचोर, तसली यांची गत. ह्या काय ते सुके गजाली, बडी बडी बाते आणि वडापाव खाते. बरं मुंबईसून येतात ती काहीतरी हाडा ना, हाडतली काय, तर 2 ते अगरबत्तीचे पुडे आणि ते चिंगमवाले मोदक. ह्या का ते चिंगमवाले मोदक ओ खाले मा, तर ते अगरबत्तीची काडी घातल्याशिवाय काय सुटणत नाही. एका वर्षाचं काय सांगलेली माहिती, गर्देत कोणी खाऊची पिशी धेली. आमका कोणची आशा नाही हो, हडे सगळा गावता, पण त्या परत वर आशेन तोंडार बघतात म्हणान तरी काहीतरी हाडूचा ना, तर असे यांची गत. काय म्हणतात तर तुमका माहीत असा मा, मुंबईवरनं आलो आणि पोरांना खायला विसरलू असाही करतात. घरात पाय नाही ठेवल्यानी तर यांचे जाऊचे गजाली, इली का नुसते ट्रेनचे गजाली. गेल्या वर्षी आमची मोठी जाऊ काय सांगता माहिती, पुढल्या वर्षा मी ना विमानाने गावी येणार. ओ तू खूप वेशी, पण त्या विमान गावाक तुझ्या येऊ व्हाय ना, मोठे मोठे गजाली सांगतली आणि शेवटी ते दिवा ट्रेनीन बोचक्या घेऊन जातली. बरं त्या चिंगमावसून म्हाका एक गजाल आठवली तुमका सांगतोय. गेल्या वर्षात थोरल्या दिराची सून गावा गेली हौसाक. हौसा होऊन सत्यनारायणाची पूजा ठेवली. पूजेक मा आमच्या ह्यांच्यानी मोठेपणाक 5 भजनां सांगल्यानी, आणि येऊन मोठेपणाक सांगतात काय, तर भजनाक नेवरे आणि उसळ करू नको, नवीन काहीतरी करा. कंटाळलो म्हणतात नेवरे खाऊन खाऊन. हो ह्यांका नेवरे खाऊन कंटाळू नाही, ह्यांका झाली चराप खाऊन खाऊन. आणि झाला काय, त्याच दिवशी सकाळपासून काम करून करून माझी धरलेली कमार. सून बाय पुढे येली आणि हुंता कशी, मी आज ढोकळा बनवते, कर बाय हुतला कायता, आपण पुढे पुढे करायची माझी सवय नाही. तर हिनं ढोकळं केलेन. हो देवाच्यान तुमका सांगतं, एका कुसल्या माणसान तोंडात घेऊन नाही. तो सकाळी उठलं आणि तो घम्याला बरं होणार मशीन का घातलं, त्या मशीनी काय तोंड लायला नाही त्या का, तर असली यांची गत. बरोबर असा हो, कोण काय पोटासून शिकायना नाही, पुढे मागे शिकात हळूहळू. तर यंदा आमची जाव काय सांगता माहिती, सफरचंद स्वस्त झाली, सफरचंदाचे पराठे करते. मी असं का सांगलं या, काय करता तरी तिचा करा, लोकांनी तोंडात घेऊ आहे. माझा काय चुकला काय. बरं कमार बरी नाही म्हणा निधलंय मा, त्या मेल्या चोरांचा फावला. हय ते भजना घेतात ते पोर, पाटल्या जायच्या तवशीने 10-12 बरी तवशी होती. सकाळी मी बघून ठेवले आणि निधलं तर ह्या मेल्याने खवूर केल्याने सगळ्याचो. माका सांगा काढा, पण 1-2 काढा ना, सगळे कशी हो काढलात तुम्ही. फाल्या ते मुंबई करा गा, मुंबईक जाताना मी दितले काय भेट म्हणा. बरं आणखी एक गजाल सांगते तुका. काल जिल्ह्यात मुंबईसून फोन केल्यात, माका सांगता कसो, आहे यंदा बाहुबलीचो गणपती करूया, आणि काय ते कसले नवीन टिकले हाडतय ते लावूया म्हणता. कसं उठान दिसा होय गणपतीत. मी या तोंडावर सांगलंय बघ, मी या जिता असा सर हैते नखरे मी करू दिवचंय नाही. गणपती कसो साधो सरळ बरो दिसता, ह्या का त्याला खा फाका आणि माका बघा, माका तसला बाय आवडणार नाही. बरं भजना का यांचे तीच तारा, गेल्या वर्षा कसले इंग्लिश गाण्यांचे चाली लायल्यानी भजना गो, माका वाईता अजिबात नाही सहन जाणार. बरं आमच्या तात्याची गजाल सांगते तुमका. गेल्या वर्षात ती नीत मरे तुका नीज येता, तर उसळीच्या आशेक जाऊन थंय बसलो आणि तोंडा घालून निदलो. मेल्यानी त्याच्या तोंडात चणे फुटाणे टाकल्यानी ना, पोरांचो अन्याय नाही. तुमका नीज येता तर वगी गोड्डे घालून घराकडे निजा म्हणते ना, ह्या का लोकांच्या तळ्याका जावं वाया भजनाक. त्याचा फोटो काढून व्हॉट्सअपवर पाठवल्यानी. सकाळी किलेस झालो आमच्या आवाटात. पुण्याक असा ना
गणपती इले का 10-12 दीस कसा बरा दिसता, घर कसा भरलेला दिसता. पण माका एक सांगा, गणपतीचं विसर्जन झाला का माका आता उघडा देवघर बाय भगवाना नाही. गणपती पाण्यात गेलो का माझा जीव नुसतो असो असो जाता. आज गणपती गेलो का फाल्या मुंबईकार उठून जातात. मग हे सगळा भरलेला घर बाई उघडा जाता आणि माका आता बाई बघ खाव घेता उघडा घर. हरे नारायणा, हय तुमका गजाली काय सांगत बसले हो मिया. तडे माझी धोपारभर कामा बस पडली. चला जातय मिया, देव तुमचा भला करो.